हो. ओके, कन्सिडर दॅट इज द, या ज्या एनर्जी लेवल्स आहेत त्या इक्वली स्पेस्ड आहेत. म्हणजे पहिल्या 0 एनर्जी लेवलची एनर्जी तुम्हाला किती मिळेल, हाफ ओमेगा बार ऑसिलेशन, 3/2 ओमेगा बार ऑसिलेशन, 5/2 ओमेगा बार ऑसिलेशन, 2 ओमेगा बार ऑसिलेशन. या मग या दोन्हीचा डिफरन्स तुम्ही काढला, 3/2 - 1 हाफ म्हणजे काय झालं, 2/2. 2 ओमेगा बार ऑसिलेशन म्हणजे ह्या सर्व एनर्जी लेवल मधला डिफरन्स ऍडजस्टंट की त्याला ओमेगा बार ऑसिलेशन. म्हणजे त्यावरून काय सिद्ध होतं, तर या एनर्जी लेवल्स या इक्वली स्पेस्ड आहेत. इक्वली स्पेस्ड आहेत म्हणजे ज्यावेळी ही असे मॉलिक्युल्स, पोलर मॉलिक्युल्स आपण एक्सपोज करतो फार इन्फ्रारेड रेडिएशनला, त्यावेळी ते रेडिएशन ऍब्सॉर्ब करतात आणि ऍब्सॉर्ब केल्यामुळे त्याची एनर्जी वाढते. एनर्जी वाढली म्हणजे ट्रान्झिशन होत आहे का, तर नाही. देअर ऑपरेट्स ए सिलेक्शन रूल आणि सिलेक्शन रूल नुसार नेक्स्ट होतं. म्हणजे तुमचा मॉलिक्युल जर 0 मध्ये असेल तर 1 मध्ये असेल तर 2 मध्ये ट्रान्झिशन होईल, 2 मध्ये असेल तर 3 मध्ये, 3 मध्ये 4 मध्ये असं ट्रान्झिशन होईल. मग सपोज मॉलिक्युल अंडरगो ट्रान्झिशन फ्रॉम लोअर एनर्जी लेवल फी डॅश टू अ हायर व्हायब्रेशनल एनर्जी लेवल फी डबल डॅश. स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये नेहमी लोअर एनर्जी लेवल ही सिंगल प्राइमने एक्सप्रेस केली जाते आणि हायर एनर्जी लेवल ही डबल प्राइमने एक्सप्रेस केली जाते. मग डबल प्राइम म्हणजे हायर एनर्जी लेवल आणि सिंगल प्राइम म्हणजे लोअर एनर्जी लेवल. मग तो एनर्जी किती ऍब्सॉर्ब केली एनर्जी किंवा किती इमिट केली इमिशन मध्ये, हे आपल्याला डेल्टा इज इक्वल टू आता ही जूल्स मध्ये हे इक्वेशन आपण मी इथं प्लेस केलेलं आहे. ही हायर एनर्जी लेवलची एनर्जी झाली, लोअरची एनर्जी आहे व्ही डॅश प्लस 1/2 एससी ओमेगा बार ऑसिलेशन, ही लोअरची एनर्जी झाली. एससी ओमेगा बार ऑसिलेशन, एससी ओमेगा बार ऑसिलेशन दोन्ही काय होत सेंटीमीटर इनवर्स मध्ये पाहिजे असेल तर हा एससी इथं येणार नाही, फक्त ओमेगा बार ऑसिलेशन, कारण ओमेगा बार ऑसिलेशन एकच सोयीचं पडेल सेंटीमीटर इनवर्स मध्ये. मग व्ही डबल डॅश मायनस व्ही डॅश ओमेगा बार ऑसिलेशन हा एनर्जी डिफरन्स साठी इक्वेशन आलं. मग व्ही डबल डॅश आणि व्ही डॅश याच्यातला डिफरन्स किती आहे, सिलेक्शन रूल नुसार एकच डिफरन्स आहे. म्हणजे हा डिफरन्स एक आला, एक इंटू ओमेगा बार ऑसिलेशन म्हणजे किती आलं व्हॅल्यू डेल ऑसिलेशन इन सेंटीमीटर इनवर्स. व्ही डबल डॅश मायनस व्ही डॅश ही व्हॅल्यू 1 आहे, म्हणजेच ओमेगा बार ऑसिलेशन हाच फक्त एनर्जी डिफरन्स तुम्हाला मिळेल. are those in which v double dash minus v dash equal to 1. जर हार्मोनिक व्हायब्रेशन्स असतील तर हा सिलेक्शन रूल स्ट्रिक्टली अप्लाय करू is equal to omega bar oscillation, delta EV is equal to epsilon V is equal to omega bar oscillation. म्हणजे हा जो एनर्जी डिफरन्स आहे, दॅट एनर्जी डिफरन्स इज रिफ्लेक्टेड इन टर्म्स ऑफ द स्पेक्ट्रा. म्हणजे स्पेक्ट्रा मध्ये याची जी फ्रिक्वेन्सी असेल त्या फ्रिक्वेन्सी इन टर्म्स ऑफ द सेंटीमीटर इनवर्स. म्हणजे जी ती तुम्हाला ओमेगा बार ऑसिलेशन या फ्रिक्वेन्सीला सर्व एनर्जीसाठी कन्सिडर केली, ट्रान्झिशन 0 to 1 कन्सिडर केलं, ही सर्व ट्रान्झिशन कन्सिडर केली, प्रत्येक लेवल मधला डिफरन्स एनर्जी डिफरन्स इज रिफ्लेक्टेड इन टर्म्स ऑफ द स्पेक्ट्रम. स्पेक्ट्रम मध्ये त्या हा जो एनर्जी डिफरन्स आहे त्या फ्रिक्वेन्सीला स्पेक्ट्रम मध्ये लाईन मिळेल. मग आपल्याला ज्या लाईन्स मिळतील या सर्व ट्रान्झिशन मुळे त्या फ्रिक्वेन्सीला असतील का एकाच फ्रिक्वेन्सी
वेगळ्या फ्रिक्वेन्सीला मिळतील का एका एनर्जी डिफरन्स सेम आहे की ओमेगा बार ऑसिलेशन एवढा एनर्जी डिफरन्स आहे तुम्हाला ही वेगवेगळी ट्रान्झिशन झाली 0 to 1 1 to 2 4 ही ट्रान्झिशन झाली तर याला जी लाईन मिळेल ती एकाच फ्रिक्वेन्सीला मिळेल का वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीला मिळेल बोला आवाज येतो ना माझा प्रतीक्षा कदम प्रतीक्षा त्या लाईन मिळतील स्पेक्ट्रम मध्ये एनर्जी डिफरन्स सेम आहे सेम एनर्जी ऍब्सॉर्ब करतोय सेम एनर्जी मिळतील त्या लाईन्स या एकाच फ्रिक्वेन्सीला मिळतील का वेगवेगळ्या ऍब्सॉर्ब केलेला आहे सेम डिफरन्स ऍब्सॉर्ब केलेला पण सेम ऍब्सॉर्ब केली म्हणजे जी लाईन स्पेक्ट्रम मध्ये मिळेल ती लाईन एकाच फ्रिक्वेन्सीला मिळेल का वेगळ्या एकच फ्रिक्वेन्सीला that is the we got जी फ्रिक्वेन्सी सर्व ट्रान्झिशनला याच फ्रिक्वेन्सीला लाईन मिळते म्हणजे ही लाईन ही मोस्ट इंटेन्स लाईन असणार आहे हा बँड असणार आहे आणि त्याची इंटेन्सिटी ही सगळी फंडामेंटल बँड दिस इज द required for transitions levels. Figure indicates that the vibrational energy levels are equally spaced with the spacing omega bar oscillation. Vibrational energy levels are equally spaced आहेत त्याच्यातलं स्पेसिंग सुद्धा between any two adjacent energy levels will give the same energy. That current energy separation same way. Hence, according to the equation 9, pure vibrational spectrum will consist of as shown in the figure, and this band is known as the fundamental band. म्हणजे व्हायब्रेशनल स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये जो मोस्ट इंटेन्स बँड मिळतो त्याला काय म्हणायचं बँड ऍट द फ्रिक्वेन्सी ओमेगा बार ऑसिलेशन. समजलं हे सर्वांना किती बँड मिळतात व्हायब्रेशन मिळतो आणि तो मोस्ट इथपर्यंत काही शंका आहे काहीच बोलायचं नाही काही रिप्लाय द्यायचा नाही बरोबर आहे ना then next determinate the vibrational energy levels are equally spaced with the spacing omega bar oscillation and it is given by the equation omega bar oscillation साठी आपण पाठीमागच्या लेक्चरला इक्वेशन पाहिलेलं आहे omega bar oscillation is equal to 1/2 pi c square root k divided by आपण ऑसिलेटिंग फ्रिक्वेन्सी ओमेगा बार 2 pi c square root k divided by mu. ओमेगा ऑसिलेशन साठी तुम्ही इक्वेशन पाहिलं 1/2 pi ते वेव्ह नंबर मध्ये कन्वर्ट करण्यास करायचं हे इक्वेशन पाठीमागच्या लेक्चरला दिलेलं आहे मी 1/2 pi c square root k काय सेंटीमीटर इनवर्स ओमेगा बार आहे म्हणजे इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर मग बाय रिअरेंजिंग द इक्वेशन हे इक्वेशन रिअरेंज केलं आता याच्यातल्या टर्म्स तुम्हाला माहित आहेत सी इज द व्हेलॉसिटी ऑफ लाइट आहे के ही फोर्स आणि म्यू हे रिड्यूस्ड मास आहे ऑसिलेटिंग ऑब्जेक्टची किंवा डायटॉमिक मॉलिक्युलची ऑसिलेटिंग फ्रिक्वेन्सी इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर मग के साठी इक्वेशन आपल्याला ऑब्टेन करायचं आहे व्हॉट इज के के इज द फोर्स कॉन्स्टंट यासाठी इक्वेशन ऑब्टेन करा याचा स्क्वेअर घेतला आपण तर या व्हॅल्यूचं काय होईल स्क्वेअर होईल रूट के अपॉन म्यूचा स्क्वेअर घेतला तर के बाय म्यू होईल मग याचा स्क्वेअर काय येईल
ओमेगा बार ऑसिलेशन स्क्वेअर 4 पाय स्क्वेअर सी स्क्वेअर म्यू. मग के साठी इक्वेशन रिअरेंज केला आपण. के इज इक्वल टू 4 पाय स्क्वेअर सी स्क्वेअर ओमेगा बार स्क्वेअर इंटू म्यू. म्यू हे काय रिड्युस्ड मास आहे. म्यू हे मॉलिक्युलचं रिड्युस्ड मास आहे. ॲटॉमिक मॉलिक्युल मध्ये दोन मासेस आहेत, M1 आणि M2 हे दोन मासेस आहेत आणि त्याचं मास हे सिंगल टर्म्स मध्ये जर एक्सप्रेस करायचं फॉर्म मध्ये ते एक्सप्रेस करतो म्यू. अँड म्यू M1 प्लस M2. मग पायची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे. व्हेलॉसिटी ऑफ लाईट तुम्हाला माहिती आहे सर्व रेडिएशन ची व्हेलॉसिटी सेम आहे. 3 × 10⁻⁴ ओमेगा बार ऑसिलेशन ही त्या ऑब्जेक्टची ऑसिलेटिंग फ्रिक्वेन्सी आहे. आणि हे इक्वेशन वापरून आपण काय कॅल्क्युलेट करू शकतो, फोर्स कॉन्स्टंट के कॅल्क्युलेट करू शकतो. याच्यामध्ये ही नोटेशन सी इज द व्हेलॉसिटी ऑफ लाईट and mu is the reduced mass. आता वही आणि पेन घ्यायचंय, कॅल्क्युलेटर घ्यायचंय आणि हे हा प्रॉब्लेम लिहून घ्यायचा आहे. वही आणि पेन आहे ना सर्वांकडे का नाही? अरे बोला काहीतरी. आहे का नाही वही? हा मग लिहून घ्या प्रॉब्लेम आणि सॉल्व करायचंय. Consider that is a solution of CO in an inert solid. स्लाइड दिसते का तुम्हाला? अरे स्लाइड दिसते का? हो दिसते. ओके. A solution of carbon monoxide in an inert solvent absorbs the radiation at frequency 6.4 into 10⁻13 second inverse. It absorbs the radiation at the frequency 6.4 into 10⁻13 second constant for the bond in C. Constant for the bond in CO in bracket is reduced mass तुम्हाला दिलेला आहे 1.14 into 10⁻³ -23 ग्रॅम. देन कधी आता बरा झालाय का? तिथे लॅब मध्ये कोकट सर होते इकडे खाली. हा बघा फॉर्म्युला आपण पाहिलेला आहे. के इज इक्वल टू 4 पाय स्क्वेअर सी स्क्वेअर ओमेगा बार स्क्वेअर म्यू. आता याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. तुम्हाला डायरेक्टली ओमेगा बार दिलाय का? जी फ्रिक्वेन्सी रेडिएशनच्या ऍब्सॉर्ब केलेले तीच ऑसिलेटिंग फ्रिक्वेन्सी आहे. त्याच फ्रिक्वेन्सीने मॉलिक्युल ऑसिलेट होतोय. दॅट इज द ओमेगा बार ऑसिलेशन. पण इथं फ्रिक्वेन्सी सेकंड इनव्हर्स मध्ये दिलेले म्हणजे सायकल पर सेकंड मध्ये दिलेलं आहे. तुम्हाला त्याचं कन्व्हर्जन करावं लागेल. मग काय करायचं? इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर म्हणजे ओमेगा बार मध्ये कन्व्हर्जन करायचंय तुम्हाला फ्रिक्वेन्सीचं. तर ओमेगा बार ऑसिलेशन इज इक्वल टू सी इज इक्वल टू न्यू लॅमडा. मग 1/λ इज इक्वल टू काय? न्यू डिवायडेड बाय सी. न्यू तुम्हाला दिलेला आहे त्याला सी ने डिवाइड करा. यू गॉट द फ्रिक्वेन्सी इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर. म्हणजे ओमेगा बार ऑसिलेशन इज इक्वल टू ओमेगा बार डिवायडेड बाय सी. सॉरी नॉट ओमेगा बार, ओमेगा ऑसिलेशन डिवायडेड बाय सी. नाही, ओमेगा ऑसिलेशन डिवायडेड बाय सी. ओमेगा ऑसिलेशनची व्हॅल्यू पुट करा. किती दिलेले आहे? 6.4 into 10⁻13. सी ची व्हॅल्यू व्हेलॉसिटी ऑफ लाईट मीटर पर सेकंड 3 into 10⁸ मीटर पर सेकंड.
SI युनिट आहे याचं म्हणजेच वेव्ह नंबर फ्रिक्वेन्सी इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबरचं युनिट पण काय येईल SI युनिट येईल, दॅट इज मीटर इनव्हर्स. हे सॉल्व्ह केलं 6.4 इंटू 10⁻13 डिवायडेड बाय 3 इंटू 10⁸ याचं आन्सर आलं 2.133 इंटू 10⁵ मीटर इनव्हर्स. ही आली फ्रिक्वेन्सी इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर. आता ही व्हॅल्यू पुट करा. पायची व्हॅल्यू तुम्हाला माहित आहे 3.14 त्याचा स्क्वेअर 4 इंटू 3.14 स्क्वेअर इंटू 3 इंटू 10⁸ ब्रॅकेट स्क्वेअर. आणि हा फॅक्टर तुम्ही कॅल्क्युलेट केलेला आहे. कुठला फॅक्टर? ओमेगा बार ऑसिलेशन. त्याचा पण स्क्वेअर घ्यायचा आहे. फॉर्म्युलामध्ये ओमेगा बार ऑसिलेशनचा स्क्वेअर आहे 2.133 इंटू 10⁵ ब्रॅकेट स्क्वेअर. आता मात्र इथं रिड्यूस्ड मास कार्बन मोनॉक्साईडचं ग्राम मध्ये दिलेलं आहे आणि हे बाकीच्या व्हॅल्यू आपण SI युनिट मध्ये घेतलेल्या आहेत. म्हणजे ग्रामचं कन्व्हर्जन कशामध्ये केलं पाहिजे? ग्रामचं कन्व्हर्जन करायला पाहिजे ना किलोग्राम मध्ये. 10⁻23 काय होईल? ग्रामचं किलोग्राम मध्ये कन्व्हर्जन करायचं म्हणजे 1000 ने डिव्हाइड करायचं. 1000 ने डिव्हाइड करायचं म्हणजेच काय? 10⁻³ ने मल्टिप्लाय करायचं. मग अगोदर 10⁻23 आहे, पुन्हा त्याच्यामध्ये -3 ऍड होणार म्हणजे किती होणार? 10⁻26 kg. रिड्यूस्ड मास किलोग्राम मध्ये करण्यासाठी त्याला परत ग्रामला 10⁻³ ने मल्टिप्लाय करायचं. किती आली व्हॅल्यू तुमची? 10⁻26. आणि ते सॉल्व करायचे सर्वांनी. इथं 10⁻26 घ्या केजी मध्ये, कारण आपल्याला व्हॅल्यू दिलेल्या आहे ग्राम मध्ये आणि बाकीच्या व्हॅल्यू आपण SI युनिट मध्ये घेतलेल्या आहेत. म्हणजेच इथं काय करायचंय? 10⁻³ ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे जे आन्सर आलेलं आहे ते तुमचं किलोग्राम पर सेकंड स्क्वेअर मध्ये येईल. दॅट इज द व्हॅल्यू ऑफ ओमेगा बार ऑसिलेशन. सॉरी, नॉट ओमेगा बार ऑसिलेशन, इट इज द फोर्स कॉन्स्टंट. समजलं? हे प्रॉब्लेम सोडवला का सर्वांनी? सोडवून दिलेला आहे. Then next, consider that is the आता आपण सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर मध्ये पाहिलं की वी गॉट द सिंगल ब्राइट or most intense line, that is the fundamental band. But in case of the real molecule, along with this most intense line, we got the number of faint lines in case of the real molecule. In contrast to the simple harmonic oscillator, real molecule का असं होतं? तर real molecule मध्ये along with this most intense line, that is the fundamental band, faint lines are also obtained. तेच सापडलं नाही मला. मी शोधला खूप. काल आपण बघितला नव्हता ना? लावला होता, नाही सापडला मला. पाहिला मी आल्यालाच, कारण म्हणून तरी इकडे बसले. In contrast to simple harmonic oscillator, real molecules do not obey Hooke's law, and though the bond is elastic, the restoring force will not be proportional to the displacement of the oscillator from the mean position. Hooke's law आपण पाहिलेलं आहे. Hooke's law मध्ये स्टेटमेंट तुम्ही पाहिलेलं आहे, the force which tends to restore the atom to its original position. त्या फोर्सला आपण काय म्हणतो? रिस्टोरिंग फोर्स. म्हणजे तुम्ही स्प्रिंग आहे समजा, कन्सिडर करा की स्प्रिंग म्हणजे डायटॉमिक मॉलिक्युलचं एक टोक वरती स्टेबल आहे आणि दुसरा ऍटम आहे तो खालच्या बाजूला आहे. कन्सिडर करा की ही एक स्प्रिंग आहे, तर तुम्ही स्ट्रेच केलं तर त्याचं डिस्प्लेसमेंट इक्विलिब्रियम पोझिशन पासूनच वाढणार. कॉन्ट्रॅक्ट तो तशाच स्थितीत राहतो का? नाही. देयर इज सम फोर्स विच इज ऍक्टिंग ऑन द ऍटम which try to restore that atom to its original position. That force is the restoring force, and according to Hooke's law, that restoring force is directly proportional to the displacement of the oscillator from the equilibrium position. For such molecule, if the bond between the atoms is stretched to more than 10%
ऑफ बॉन्ड लेंथ. आता सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर मध्ये काय कन्सिडर केलंय की बॉन्ड स्ट्रेच केला, atoms व्हायब्रेट होतात. कॉन्ट्रॅक्शन स्ट्रेचिंग टेक्स प्लेस विथ इन्क्रीज इन व्हायब्रेशनल एनर्जी. इट स्ट्रेचेस विथ मोर एनर्जी. With continuously we can increase the energy and bond between the two atoms stretch and contract, and the atoms between the molecule vibrates indefinitely. पण असं होऊ शकतं का रिअल मॉलिक्युल मध्ये की कितीही वेळ, आता रबर ताणला तुम्ही, रबर ताणला तर एक वेळ अशी होती की रबर तुटतो, म्हणजे खूप असं स्ट्रेचिंग आपण करू शकत नाही, कधीतरी ते रबर या मॉलिक्युलच्या बाबतीत सुद्धा आहे, काही ठराविक डिस्टन्स पर्यंतच आपण स्ट्रेच करू शकतो, आणि तरीही आपण स्ट्रेचिंग करत गेलो तर तो बॉन्ड काय होतो, ब्रेक होतो. म्हणजेच फॉर सच मॉलिक्युल इफ द बॉन्ड बिटवीन द ॲटम इज स्ट्रेच्ड टू मोर दॅन 10% ऑफ बॉन्ड लेंथ, द मॉलिक्युल कॅन डिसोसिएट अँड विल शो व्हायब्रेशन in the energy curve. These molecules are called as anharmonic oscillator. In the lower state, the diatomic molecule behaves like simple harmonic ऑसिलेटर. आता इथं जी पोटेन्शियल एनर्जी डायग्राम दाखवलेले ही सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर साठी असा पॅराबोला मिळालेला आहे. आपण त्यावेळी एक्सप्लेन केलेलं आहे की इथे जो ऍटम आहे त्याची पोझिशन दुसरा ऍटम आहे, हे इक्विलिब्रियम डिस्टन्स आहे दोन ऍटम मधलं, आणि तो ऍटम आपण या इक्विलिब्रियम डिस्टन्स पासून स्ट्रेच केला, नंतर तो कॉन्ट्रॅक्ट होईल, स्ट्रेच केला, जास्त एनर्जी नाही, कॉन्ट्रॅक्ट होईल, स्ट्रेच केला, कॉन्ट्रॅक्ट होईल, आणि हे पॉइंट जर तुम्ही जॉईन केले, स्ट्रेचिंग आणि कॉन्ट्रॅक्शन इक्वली होत आहे त्या इक्विलिब्रियम पोझिशन पासून, म्हणजे आपल्याला हा पॅराबोलिक कर्व मिळतोय. परंतु जर आपण ही हा मॉलिक्यूल रिअल मॉलिक्यूल कन्सिडर केला तर त्याच्यामध्ये अलाउंग विथ, म्हणजे जर स्ट्रिक्टली त्याची व्हायब्रेशन ही सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर सारखे असतील तरच तो सिलेक्शन रूल ओबे करतो. डेल्टा व्ही इज इक्वल टू +-1, आणि आपल्याला एकच फंडामेंटल मोस्ट इंटेन्स बँड मिळतो व्हायब्रेशनल स्पेक्ट्रामध्ये. परंतु जर आपण रिअल मॉलिक्युलचा स्पेक्ट्रा पाहिला तर त्या मोस्ट इंटेन्स फंडामेंटल बँड बरोबरच काही फेंटर लाईन्स मिळतात, आणि या फेंटर लाईन्स कशामुळे मिळतात तर द व्हायब्रेशन्स ऑफ द डायटॉमिक मॉलिक्यूल आर नॉट स्ट्रिक्टली as like that of the simple harmonic oscillator. They are anharmonic, and for anharmonic motion we can plot this potential energy diagram like this. म्हणजे जर लोअर एनर्जी लेवल असेल तर इट बिहेव्स लाईक सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर, बट ॲट हायर स्टेट vibrations becomes anharmonic, and the potential energy curve for a molecule having anharmonic motion is shown in the figure. हा potential energy curve ब्लू ने जो दाखवलेला आहे तो काय आहे, पोटेन्शियल एनर्जी कर्व फॉर अनहार्मोनिक ऑसिलेटर. इथं आपण स्ट्रेचिंग इनडेफिनेटली करू शकत नाही, तर एक पोझिशनला हा बॉन्ड काय होतोय, ब्रेक होतोय, आणि dissociation of the molecule takes place. Then consider, म्हणजे मग हा जर अनहार्मोनिक मोशन आपण कन्सिडर केली तर when the vibrations are anharmonic, selection rule delta V is equal to, आपण हा सिलेक्शन रूल अप्लाय करू शकत नाही. इन केस ऑफ द अनहार्मोनिक मोशन along with this transition, other transitions for which delta V is equal to +-2, +-3 and +-4 some extent, thereby producing lines than the fundamental one. म्हणजे या ट्रान्झिशन बरोबरच ही ट्रान्झिशन सुद्धा घडून येतात. दॅट इज डेल्टा व्ही इज इक्वल टू +-2, +-3, +-4, म्हणजे 0 मधून 2 मध्ये, 0 मधून 3 मध्ये किंवा 0 मधून 4 मध्ये सुद्धा ट्रान्झिशन काही प्रमाणात घडून येतात. दॅट इज this transition occurs when the vibrations are unharmonic and therefore produce the fainter lines than the fundamental one. These lines are called as overtones. या लाईनला काय म्हणायचं, overtones म्हणायचं. The selection rule for anharmonic oscillator can be written as anharmonic oscillator 2 +-3. This is the selection rule for anharmonic oscillator.
In order to account for unharmonicity, आता व्हायब्रेशनल एनर्जी याच्यामधून जे एनर्जीचं इक्वेशन आहे ते कन्सिडर करा. काय आहे इक्वेशन जूल मध्ये? लिहिलेलं आहे तुमच्या समोर. हो नका, इक्वेशन तुम्हाला डायरेक्टली दिलेलं आहे, काय डेरिव्हेटिव्ह वगैरे करायचं नाही. व्ही प्लस वन हाफ या जूल मध्ये किंवा व्ही प्लस वन हाफ ऑसिलेशन or in terms of the wave number you have ओमेगा बार ऑसिलेशन. मग तुम्ही फक्त एक जरी लक्षात ठेवलं, व्ही प्लस वन हाफ ओमेगा बार ऑसिलेशन, त्याचं मात्र युनिट हे सेंटीमीटर इनवर्स आहे. तर हे इक्वेशन तुम्हाला माहित आहे. याच्यामधून हा फॅक्टर काय केला पाहिजे? मायनस ऑफ द मॉलिक्युल ए मायनस ए. मग आता आपण इथं जूल मध्ये इक्वेशन कन्सिडर केलंय, म्हणजे ए काय केलं त्याच्यातनं मायनस केला. अँड तर इट इज ए इज इक्वल टू व्ही प्लस टू एक्स. एक्स इज द कॉन्स्टंट आहे आणि ए ची व्हॅल्यू तुम्हाला इथं दिलेली आहे, व्ही प्लस वन हाफ ब्रॅकेट स्क्वेअर एच ओमेगा ऑसिलेशन इंटू एक्स. मग ए ची व्हॅल्यू पुट केली, त्याच्यामध्ये मायनस ए पुट केला. our equation for the vibrational energy h omega oscillation into x. x हा अन फॅक्टर आपण हार्मोनिक मोशन ऑफ द मोलिक्युल. ए हा फॅक्टर मायनस. आता हे जूल मध्ये तर टू एक्स मग सेंटीमीटर एनर्जीचं इक्वेशन व्ही प्लस वन हा ब्रॅकेटचा इनवर्स. इक्वेशन नंबर 12. हे जे इक्वेशन एनर्जीसाठी ईव्ही साठी मिळालेलं आहे, दॅट इज द व्हायब्रेशनल एनर्जी ऑफ अनहार्मोनिक ऑसिलेटर इन टर्म्स ऑफ द वेव्ह नंबर. हे इक्वेशन समजलं तुम्हाला? व्हायब्रेशनल एनर्जीचं इक्वेशन, त्या एनर्जी लेवलची व्हायब्रेशनल that is v plus 1 half omega bar oscillation minus v plus 1 half bracket square into x आणि याचं युनिट आहे सेंटीमीटर इनवर्स. वेव्ह नंबरच्या फॉर्म मध्ये आपण एनर्जी देतोय. Oscillation rule, the fundamental and overtone bands are explained as साठी आपण पाहिलेलं आहे. काय सिलेक्शन रूल? प्लस मायनस वन प्लस मायनस टू प्लस मायनस थ्री एक्सेट्रा. हा सिलेक्शन रूल आपण पाहिलेला आहे. डेल्टा व्ही इज इक्वल टू प्लस मायनस वन प्लस मायनस टू प्लस मायनस थ्री एक्सेट्रा. मग आता या इक्वेशन मध्ये फी ची व्हॅल्यू 0 to 1 ट्रान्झिशन करा, तुम्हाला फंडामेंटल बँड मिळेल. 0 to 1 म्हणजे किती झाली? डेल्टा व्ही ची व्हॅल्यू 1 झाली. म्हणजे इथं आपला मॉलिक्युल सिलेक्शन रूल ओबे करतोय. 1 डिफरन्स आहे डेल्टा व्ही मधला, म्हणजे सिलेक्शन रूल ओबे करतोय. तर त्याच्यासाठी जी फ्रिक्वेन्सी मिळेल ती ओमेगा बार ऑसिलेशन मिळेल, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. आणि 2 p is equal to 0 to 3. 0 to 2 ला फेंट लाईन मिळेल, 2 to 3 ला
म्हणजे डेल्टा व्ही डिफरन्स 3 असेल, डेल्टा व्ही 3 असेल तर त्याला म्हणायचं सेकंड ओव्हरटोन, डेल्टा व्ही 4 असेल तर थर्ड ओव्हरटोन. अँड अदर ट्रान्झिशन फॉर 3 पेक्षा जास्त असेल मात्र रिअर आहेत, म्हणजे फर्स्ट ओव्हरटोन, सेकंड ओव्हरटोन, थर्ड ओव्हरटोन. इथपर्यंत आपल्याला फेंट लाईन्स मिळतात अलॉंग विथ द फंडामेंटल बँड और अलॉंग विथ द मोस्ट इंटेन्स लाईन. समजलं इथपर्यंत सर्वांना? समजलं का नाही समजलं? समजणार आपण समोरासमोर आहे का? मी काय रिप्लाय देत जा. समजलं का नाही समजलं? काहीच बोलत नाही. काय जॉईन होऊन बाकीचं काय करताय? परीक्षा आहे आज. ठीक आहे, आपण जरा पुढे बघूया. याच्यामध्ये तुम्ही फीच्या व्हॅल्यू पुट केल्या. कोणकोणत्या व्हॅल्यू पुट केल्या? तर फी पहिल्यासाठी काढायचे, एनर्जी डिफरन्स काढायचा आहे. तर हायर व्हॅल्यू तुमची 1 आहे, लोअर व्हॅल्यू 0 आहे, म्हणजे मायनस लोअरची एनर्जी. हायर एनर्जी लेवल तुमची केली 1 + 1/2 म्हणजे किती आलं? 3/2. 3/2 ओमेगा बार ऑसिलेशन मायनस 1 चा स्क्वेअर 1, 1 + 1/2 चा स्क्वेअर 4, 1 + 1/4 म्हणजे किती? ऑसिलेशन इंटू एक्स, म्हणजे हायर एनर्जी लेवलची एनर्जी एवढी आली 3/2 ओमेगा बार ऑसिलेशन मायनस 9/4 ओमेगा बार ऑसिलेशन इंटू एक्स. एक्स हा अनहार्मोनिसिटी कॉन्स्टंट आहे. आणि यात पुन्हा याच्यामध्ये लोअर व्हॅल्यू तुम्ही पुट केली. लोअर व्हॅल्यू मग व्ही ची व्हॅल्यू ओमेगा बार ऑसिलेशन म्हणजे काय राहिलं? बार ऑसिलेशन. इथं पण व्ही म्हणजे 0 + 1/4 ओमेगा बार ऑसिलेशन इंटू एक्स, म्हणजेच काय आलं? मायनस 1/4 ओमेगा बार ऑसिलेशन इंटू एक्स. आणि हे दोन्ही ब्रॅकेट सॉल्व्ह करून तुम्ही घेतलेत, एनर्जी डिफरन्स डेल्टा ई फी फर्स्ट एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन झालेलं आहे. ओमेगा बार ऑसिलेशन कॉमन काढला तर इन ब्रॅकेट यू गॉट 1 - 2x सेंटीमीटर इनवर्स. ही या ट्रान्झिशन साठी एनर्जी डिफरन्स मिळाला. that is the frequency in terms of the wave number that is obtained in the spectrum equal to 0 to v is equal to 0 to 2 म्हणजे डेल्टा व्ही काय आला? +2 आला. +2 म्हणजे आपला सिलेक्शन रूल व्हायोलेट झाला. दॅट इज द या व्ही इज इक्वल टू प्लस किती आली इथं? 2. 2 + 1/2 किती आलं? 2 + 1/2 किती येईल? 2 + 1/2 5/2 ओमेगा बार ऑसिलेशन प्लस इथं 2 1/2 ब्रॅकेटचा स्क्वेअर 2 17/4 ब्रॅकेट स्क्वेअर ओमेगा बार नॉट ब्रॅकेट स्क्वेअर 17/4 ओमेगा बार ऑसिलेशन इंटू या इथं is equal to 2 omega bar oscillation in bracket 1 - 3x सेंटीमीटर इनवर्स. ही या ट्रान्झिशन साठी फ्रिक्वेन्सी. जेव्हा तुमचं ट्रान्झिशन मला सेकंड ओव्हरटोन मिळेल. 2-3 ट्रान्झिशन झालंय की मग काय
या व्हॅल्यूज तुम्ही हायर व्हॅल्यू व्हीची किती लिहिणार, थर्ड एनर्जी लेवलमध्ये ट्रान्झिशन, लोअर व्हॅल्यू 0, मग 3 + 1/2 काय येईल, 7/2 ओमेगा बार ऑसिलेशन. इथं 3 चा स्क्वेअर घ्यायचा कारण ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, आणि 1/2 चा स्क्वेअर म्हणजे 1/4, तो स्क्वेअर घेऊन हा ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा. तर याच्यावरून तुम्हाला इक्वेशन मिळेल 3 ओमेगा बार ऑसिलेशन. म्हणजे 0 to 2 ट्रान्झिशनला, 0 ट्रान्झिशनला तुम्ही व्हॅल्यू काढू शकता डेल्टा. This equation for the energy of unharmonic oscillator. समजलं इथपर्यंत? समजलं का डेल्टा ई पर्यंत? अरे बोला, समजलंय का नाही समजलं? काय एनर्जीच्या व्हॅल्यू डेल्टा ई कसं काढला हे समजलं का? या इक्वेशन मध्ये हायर आणि लोअर व्हॅल्यू पुट करून सॉल्व्ह करून घेतलं. म्हणजे आता इथं 0 to 2 ट्रान्झिशन झालं असेल तर व्हॅल्यू पुट केली, by 4, that is 16 + 1, 17/2 ओमेगा बार ऑसिलेशन इंटू एक्स. इथं ही व्हॅल्यू आली. समजलं? तसंच तुम्ही 0 to 3 ट्रान्झिशनला सुद्धा कॅल्क्युलेट करू शकता. 0 to 3 ला इथं व्ही ची व्हॅल्यू 3 पुट करायची, इथं पण व्ही ची व्हॅल्यू 3 पुट करायची, हा फॅक्टर कॅल्क्युलेट करायचा, 0चा फॅक्टर हा सेम येईल, आणि फायनली 0 to 3 ट्रान्झिशनला तुम्हाला इक्वेशन मिळेल 3 ओमेगा बार ऑसिलेशन इन ब्रॅकेट 1 - 4x इन सेंटीमीटर इनवर्स. समजलं हे? बोला जरा. Let us stop here. हॅलो हॅलो, आवाज येतोय का नेहा? नम्रता धुमाळ, आवाज येतोय का? हो मॅम. आज काय झालं, संख्या कमी काय? व्हॉट इज द रिझन? पेपर आहे ना, त्यामुळे किती नसतील. मोठा पेपर आहे? 10 मिनिटाचा पेपर आहे, मल्टिपल चॉईस. ओके, लेट अस डिस्कस टुडे ऍप्लिकेशन्स ऑफ पॉलिमर केमिस्ट्री. जेवढी मुलं आहेत तेवढ्यांनी लक्ष द्या. सोपं आणि खूप इंटरेस्टिंग पार्ट आहे, तुम्हाला आवडेल सगळ्यांना. स्लाइड दिसते का मला सांगा? is the slide visible? Yes ma'am. Okay, so if you remember, last time we were discussing about molecular weight of polymer and the viscometry method for determination of molecular weight of polymer. Now today we'll study the remaining part, which is very interesting, and that is application of polymer chemistry. ज्यांना कोणाला केमिस्ट्री मध्ये इंटरेस्ट आहे त्यांना हे खूप आवडेल की पॉलिमर कुठे कुठे वापरले जातात. त्याच्या आधी आपण हा मेथडचा पार्ट वाइंड अप करू. इज इट ऑडिबल?
अरे आवाज येतोय का? हॅलो. हो येतोय. स्लाइड दिसते का? मला हो नाही काहीतरी सांगा, त्याच्याशिवाय मला पुढे जाता येत नाही. दिसते. दिसते ना? तर 3 प्रकारचे मॉलिक्युलर वेट इथे मी लिहिलेले आहेत, नंबर ऍव्हरेज, वेट ऍव्हरेज आणि झेड ऍव्हरेज. व्हॉट आर द टेक्निक्स विच आर यूज टू डिटरमाइन दिस टाइप ऑफ मॉलिक्युलर वेट्स? मागच्या वेळेला जी आपण विस्कॉसिटी मेथड बघितली, विस्कॉसिटी मेथड इज यूज टू डिटरमाइन viscosity average molecular weight of a polymer. Viscosity average molecular weight of a polymer. Okay, so now to determine number average molecular weight, the property which depends on number of solute particles is used, and that property is known as colligative property. Colligative property वरून number average molecular weight काढलं जातं. The first technique is known as cryoscopy. Cryoscopy, which is nothing but freezing point depression. When you add some solute molecules to a solvent, there is decrease in freezing point of the solvent, and this is known as depression in freezing point, and the technique is known as cryoscopy. The cryoscopic method depends on number of solute particles, and therefore it is useful in determining number of polymer, that is number average molecular weight of the polymer. Okay. Then the second property is ebullioscopy. Ebullioscopy is the known as boiling point elevation. मगाशी सांगितलं की solute add केलं की freezing point कमी होतो. On the contrary, if you add solute particles to solvent, the boiling point of solvent gets elevated. तुम्ही लक्षात घ्या, पाणी 100 डिग्रीला उकळतं, पण पाण्यात जर मीठ टाकलेलं असेल तर त्या पाण्याचा बॉइलिंग पॉइंट वाढतो. याला म्हणायचं एलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट. का तर आपण त्याच्यामध्ये सोल्यूट टाकतो, आणि मग हे जी सोल्यूट पार्टिकल्स त्याच्यामध्ये ऍड होतात, दीज आर रिस्पॉन्सिबल फॉर द प्रॉपर्टी, अँड देअरफॉर the number of solute particle gives the number average molecular weight by the technique ebullioscopy. The same thing is true for osmotic pressure. Osmotic pressure मध्ये सुद्धा हीच प्रॉपर्टी वापरली जाते. That is the property which depends on number of solute particle. The only requirement for this method is the polymer must be soluble. तो दिलेला पॉलिमर हा त्या सॉल्व्हंट मध्ये सोल्युबल पाहिजे, अँड द टेस्ट सोल्युशन मस्ट बी डायल्यूट. असं मी तुम्हाला मागच्या वेळेला कारण सांगितलं होतं. इफ द सोल्युशन इज कॉन्सन्ट्रेटेड, then the polymer molecules gets aggregated and you will not get correct result. And for this reason, what is done is a dilute solution is used, which is of the polymer. Then to determine weight average molecular weight, that is M bar W, weight average molecular weight, what you require is light scattering method. Light scattering method is used to determine weight average molecular weight, because the light which falls on the polymer molecule can be scattered easily because of the dimension. The polymer molecules, you know, that are macromolecules, मोठे molecules असतात, आणि त्या मॉलिक्युल्सला कॉम्पीट करणारी जर वेव्हलेंथ आली तर तुम्हाला लाईट स्कॅटरिंग मिळतं, आणि लाईट स्कॅटरिंग वरून तुम्ही त्याचं मॉलिक्युलर वेट काढू शकता. आणि सगळ्यात शेवटची मेथड आहे ती म्हणजे झेड ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट साठी. टू डिटरमाइन झेड ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट, सेडिमेंटेशन मेथड इज यूज. व्हॉट इज सेडिमेंटेशन मेथड? याच्यामध्ये प्रेसिपिटेशन केलं जातं. जनरली बायोकेमिस्ट्रीमध्ये म्हणजे प्रोटीन्स, लिपिड सारखी मॉलिक्युल जी आहेत त्यांचं मॉलिक्युलर वेट डिटरमाइन करण्यासाठी ही मेथड वापरली जाते. ओके, सो विथ दिस ब्रीफ आयडिया अबाउट द मेथड्स, लक्षात घ्या तुम्हाला तुमच्या सिलेबसला फक्त विस्कॉसिटी मेथड आहे, जी आपण मागच्या पिरियडला डिटेल तिचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे या मेथड्स फक्त आपल्याला माहिती पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगितल्या. कुठल्या कुठल्या? सेडिमेंटेशन, लाईट स्कॅटरिंग, क्रायोस्कोपी, इबिलिओस्कोपी आणि ऑस्मोटिक प्रेशर. नावं तरी आपल्याला सांगता आली पाहिजेत विचारल्यानंतर. ओके, येस. मल्टिपल चॉईस मध्ये जर प्रश्न विचारला, झेड ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट इज डिटरमाइन फ्रॉम विच ऑफ द फॉलोइंग मेथड्स?
तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे सेडिमेंटेशन मेथड. इफ यू से लाईट स्कॅटरिंग देन यू विल गेट रॉंग आन्सर. फाईन. सो दिस इज ऑल अबाउट मॉलिक्युलर वेट ऑफ पॉलिमर. आतापर्यंत आपण पॉलिमरचं क्लासिफिकेशन बघितलं, पॉलिमरचे वेगवेगळे मॉलिक्युलर वेट्स बघितले, त्याच्या मेथड्स बघितल्या, हाऊ टू डिटरमाइन मॉलिक्युलर वेट ऑफ पॉलिमर, पर्टिक्युलरली विस्कोसिटी ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट आपण काढलं. आणि आता महत्वाचं काय आहे तर व्हॉट इज द ऍप्लिकेशन ऑफ पॉलिमर. व्हॉट इज द ऍप्लिकेशन ऑफ पॉलिमर. येस, हॅलो. चार प्रकारचे ऍप्लिकेशन्स आपण डिस्कस करणार आहोत. ऍप्लिकेशन इन पॅकेजिंग, ऍप्लिकेशन इन कोटिंग, ऍप्लिकेशन इन कंडक्टिंग, ऍप्लिकेशन ऍज कंडक्टिंग पॉलिमर, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि मग याच्याशिवाय तुम्ही मला चौथं ऍप्लिकेशन सांगायचं की तुम्हाला पॉलिमरचे कुठले ऍप्लिकेशन्स माहिती आहेत. बघा मी तुम्हाला सांगते याचं कारण काय तर वी आर व्हेरी फॅमिलियर विथ द यूज ऑफ पॉलिमर्स इन व्हेरियस फील्ड्स. आवर डे स्टार्ट विथ यूज ऑफ पॉलिमर्स अँड एंड्स विथ यूज ऑफ पॉलिमर. आपण काय करतो, सकाळी उठलं की ब्रश हातात घेतो जो की प्लास्टिकचा बनलेला असतो, इट इज अ पॉलिमर. बरोबर आहे. चहाचा कप आपण घेतो जो सिरामिकचा बनलेला असतो, इट इज अ पॉलिमर. जेवणाचं ताट प्लास्टिकचा असेल तर पॉलिमर आहे, जेवणाचा डबा प्लास्टिकचा असेल तर पॉलिमर आहे. बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण गाडीने येतो, गाडीमध्ये पॉलिमर वापरलेलं असतं. फाईन. सो ऍज दीज पॉलिमर्स आर यूज इन ऑल रिस्पेक्ट्स ऑफ लाईफ, polymer chemistry is a very important branch in chemistry. So let us study one by one. What is the application of polymer in packaging? You can see it here. अशा पद्धतीचा रोल वापरला जातो ज्या पद्धतीमध्ये फ्रुट्स असे पॅक केले जातात, पाण्याच्या बॉटल्स असतात प्लास्टिकच्या बनलेल्या, लाईटच्या केबल्स असतात किंवा काही फूड मटेरियल पॅक केलेलं असतं डब्यांमध्ये प्लास्टिकचं. सो पॅकेजिंग इज अ व्हेरी इम्पॉर्टंट इंडस्ट्री विथ रिस्पेक्ट टू पॉलिमर. Okay, the main goal of packaging is to protect the content from damage and leaking. सकाळी उठलं की तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे दूध येतं, कशात नाही तो दूध प्लास्टिकच्या बॅग मधून येतो. समजा प्लास्टिकची बॅग जर घाणेरडी दिसली किंवा ती जर लीक असेल तर आपण काय म्हणतो, नाही बाबा आम्हाला बदलून दे, ही काय पिशवी चांगली नाही. ओके. सो अट्रॅक्टिव्ह, लीक प्रूफ आणि डॅमेज प्रूफ असं त्याचं पॅकिंग पाहिजे. And plastic is a very good polymer which is useful in all these respect. Cheaply available, पाहिजे त्या फॉर्म मध्ये कन्वर्ट करू शकतो, ड्युरेबिलिटी आहे आणि रिसायकल होतो. सो पर्टिक्युलरली प्लास्टिक इज मेनली यूज इन पॅकेजिंग. देन it is easily molded or transformed. This includes color, weight, size, shape, utility, printing, protection and so on. सगळ्याच बाबतीत पॉलिमरचं वजन, प्लास्टिकचं वजन हे सगळ्यात कमी असतं. त्याला पाहिजे तो शेप आपण देऊ शकतो, पाहिजे त्या पद्धतीने रंग देऊ शकतो आणि एकदा वापरलेली प्लास्टिकची कॅरी बॅग म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा आपण रियूज करू शकतो. आणि म्हणून प्लास्टिक इज व्हेरी इम्पॉर्टंट इन पॉलिमर इन पॅकेजिंग इंडस्ट्री. ओके. सो सम ऑफ द कॉमन plastics which are used in packaging are polyethylene tetraphthalate, that is PETP, that is polyethylene tetraphthalate, जे की पॅकेजिंग मध्ये सगळ्यात महत्वाचं आहे. जे आपण औषधांसाठी वगैरे कोटिंग वगैरे वापरले जातात त्याच्यामध्ये याचा उपयोग होतो. देन हाय डेन्सिटी पॉलिइथिलीन HDP, काही प्लास्टिकच्या कॅरी बॅग या जाड असतात, तुम्ही बघितलं असेल, विच आर व्हेरी युजफुल इन पॅकेजिंग. पॉलिव्हिनिल क्लोराइड PVC चे पाईप्स वगैरे सगळ्यांना माहिती आहे. लो डेन्सिटी पॉलिइथिलीन LDP, अलीकडे तुम्ही बघितलं असेल प्लास्टिक बंदी झाल्यानंतर कमी मायक्रॉनच्या प्लास्टिकच्या बॅग्स वापरायला परवानगी मिळाली, दॅट इज LDP, लो डेन्सिटी पॉलिइथिलीन. पॉलिप्रॉपिलिन, पॉलिस्टायरीन, ऑल दीज आर पॉलिमर्स विच आर युज्ड इन पॅकेजिंग. पॉलिस्टायरीनचा फोम तुम्हाला माहिती असेल, पूर्वीच्या काळी थर्माकोल मध्ये टीव्ही वगैरे पॅक करून यायचा, आता थर्माकोल येत नाही. थर्माकोलच्या जागी प्लास्टिक सारखा एक फोम असतो
ज्याला पॉलिस्टायरीन म्हणतात किंवा पॉलियुरेथिन म्हणतात. आणि तो जो फोम आहे तो पॅकेजिंग मध्ये खूप महत्वाचा असतो. त्याला शेप देता येतो आणि तो तुटत नाही आणि प्रोटेक्टिव्ह त्याचं फंक्शन असतं. सो दीज आर द मेन पॉलिमर्स विच आर युजफुल इन पॅकेजिंग. इज इट ओके? नाव आता याच्याशिवाय तुम्हाला काय कुठले पॉलिमर माहिती आहेत सांगा, जे पॅकेजिंग मध्ये वापरले जातात. गिव्ह मी नेम्स ऑफ सम पॉलिमर्स विच आर युज्ड इन पॅकेजिंग. याच्याशिवाय तुम्हाला काय माहिती आहे का सांगा मला. किंवा दुसरा उपयोग पॅकेजिंग मध्ये अजून कुठे होतो असं बघितलंय का तुम्ही? येस. हॅलो. हॅलो. अरे आवाज येतोय का नाही? ऑडिबल आहे का नाही ते तर मला सांगा. अलीकडे बघा ऑनलाईन शॉपिंग सुरू झालेलं आहे. ऑनलाईन शॉपिंग मध्ये तुमची वस्तू येते, त्याला छानपैकी बाहेरनं प्लास्टिकचं कोटिंग दिलेलं असतं आणि आतमध्ये गोळ्या गोळ्यांचं प्लास्टिक असतं. बघितलं की नाही सगळ्यांनी? मग ते गोळ्या गोळ्यांचं प्लास्टिक कशासाठी असतं? कुठे बॉक्स पडला किंवा काय पडलं तर शॉकप्रूफ राहावं म्हणून त्या पद्धतीने त्याचं पॅकिंग केलेलं असतं. ओके. सो दिस इज द यूज ऑफ पॉलिमर्स इन पॅकेजिंग. Then what is the use of polymer is surface coating. कोटिंग मध्ये त्याचा काय उपयोग होतो बघा. कोटिंग इज ऍप्लिकेशन ऑफ अ प्रॉपर appropriate chemical system to form a layer of the proper and appropriate chemical system to form a layer of coating compound on the substrate. बघा साधी गोष्ट आहे, लोखंडाची बांगडी कोणी घालत नाही किंवा फक्त स्टीलची बांगडी कोणी घालत नाही, पण त्याच्यावर जर तुम्ही कोटिंग केलं छानपैकी रंगीबेरंगी तर ती बांगडी अट्रॅक्टिव्ह दिसते आणि लगेच आपण तिचा उपयोग करायला सुरुवात करतो. दिस इज कोटिंग. बरोबर आहे. ऑक्सिडाइज दागिने वगैरे जे असतात ते सगळे आता अलीकडे काय करतात, स्टीलचे किंवा याचे दागिने असतात आणि त्याच्यावर रंगीबेरंगी कोटिंग केलेलं असतं. इट इन्क्रीजेस द market value of that object and therefore that coating is very important. Which polymers are useful in coating? Polyvinyl chloride, polyvinylidene chloride PVDC, polyurethane, acrylic is there, EVA ethyl vinyl acetate, polytetrafluoroethylene PTFE, स्टायरीन रबर. मला वाटतं याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते थोडस. SBR स्टायरीन ब्युटाडाइन रबर. तर हे जे स्टायरीन ब्युटाडाइन रबर आहे, दिस रबर इज particularly used in the driving wheels of cars and other vehicles. कारचं व्हेकल जर तुम्ही बघितलं असेल तर त्याच्या ड्रायव्हिंग व्हील मध्ये जो पॉलिमर वापरलेला असतो, ज्याचं कोटिंग वापरलेलं असतं त्याला म्हणायचं SBR, दॅट इज स्टायरीन ब्युटाडाइन रबर. देन नॅचरल रबर इज ऑलवेज देअर फॉर कोटिंग. सिलिकॉन, मला वाटतं सिलिकॉन सगळ्यांना माहिती, लीक प्रूफ करण्यासाठी खिडक्यांमध्ये वगैरे सिलिकॉन भरला जातो. पॉलिऑलिफिन्स, LDP, HDP, हाय डेन्सिटी अँड लो डेन्सिटी पॉलिइथिलीन इज देअर, पॉलिप्रॉपिलिन इज देअर. मग हे सगळे कुठे वापरले जातात तर देर आर व्हेरियस फील्ड्स ऑफ ऍप्लिकेशन. बघा ऍप्लिकेशन ऑफ स्मार्ट पॉलिमेरिक कोटिंग, नॉनस्टिक अँड सेल्फ क्लिनिंग कोटिंग्स कुठे वापरले जातात सांगता येईल? टेफ्लॉन माहितीये का सगळ्यांना? टेफ्लॉन कोटिंगची भांडी मिळतात सध्या, बरोबर आहे. नॉनस्टिक कुकवेअर आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये कोटिंग टेफ्लॉनचं असतं, ती लगेच स्वच्छ निघतात आणि त्याला काही चिकटत नाही. ओके, दॅट इज होम अप्लायन्सेस मध्ये कुकवेअर मध्ये टेफ्लॉन कोटिंग वापरलं जातं. अँड टेफ्लॉन इज अ फ्लोरीन पॉलिमर. देन अँटी स्टेन अँड स्क्रॅच रेजिस्टंट कोटिंग. तुम्ही कार किंवा कुठल्याही व्हेकलला बाहेरच्या बाजूने रंगावर एक कोटिंग लावलं जातं आणि त्या कोटिंगला म्हणतात अँटी स्क्रॅच. कोणी ओरखडा वगैरे ओढायचा प्रयत्न केला तर त्याला ओढलं जात नाही, त्याला म्हणायचं अँटी स्क्रॅच कोटिंग. देन अँटी रिफ्लेक्टिव्ह कोटिंग. चष्म्याला बघा
निळा किंवा लाल रंगाचं कोटिंग दिसतं, हिरव्या रंगाचं कोटिंग दिसतं, दॅट इज नोन ॲज अँटी रिफ्लेक्टिव्ह किंवा अँटी ग्लेअर, चमकणार नाही असं ते कोटिंग असतं, त्याला म्हणायचं अँटी रिफ्लेक्टिव्ह कोटिंग, ज्याच्यामध्ये पॉलिमर वापरला जातो. वेल, दिस इज व्हेरी कॉमन. अँटी करोजन कोटिंग, लोखंड गंजू नये म्हणून आपण त्याच्यावर रंगाचा थर देतो, दॅट इज अ सरफेस कोटिंग which inhibits corrosion. Then coating of actuators, हे जे ऍक्च्युएटर्स म्हणजे अवकाशात वगैरे जे पाठवले जातात वेगवेगळे ग्रह वगैरे किंवा जे काही व्हेकल्स जातात, स्पेस व्हेकल्स, कॅप्सूल्स, त्याच्यामध्ये कोटिंग वापरलं जातं ज्याच्यात पॉलिमर वापरला जातो. रिमेंबर, देर आर सर्टन पॉलिमर्स विच कॅन विस्टँड फॉर अ व्हेरी हाय टेम्परेचर, आणि अशा प्रकारचे पॉलिमर किंवा जेल लाईक सबस्टन्सेस या ऍक्च्युएटर्स मध्ये वापरले जातात. देन कोटिंग्स इन बायोमेडिकल अँड मेडिकल डिव्हाइसेस, तुम्हाला माहिती आहे काही लोकांना आर्टिफिशियल हात किंवा पाय लावले जातात किंवा बोटं लावली जातात, त्याच्यामध्ये जे वापरलेलं असतं मटेरियल दॅट इज अ स्मार्ट पॉलिमेरिक मटेरियल. ओके, जे बायोमेडिकल अप्लायन्सेस मध्ये वापरले जातात. कोटिंग इन ऑइल इंडस्ट्री, ऑइल इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कोटिंग वापरले जातात. उदाहरणार्थ ऑइल पेंट तुम्हाला माहिती असेल, सरफेस पेंटिंग साठी जो ऑइल पेंट वापरला जातो दॅट इज अ टाइप ऑफ पॉलिमर. कोटिंग इन ऑटोमोबाईल, एरोस्पेस अँड फॅब्रिक, आता काही फॅब्रिक असे निघालेले आहेत, काही कापड की ज्याच्यावर सुरकुत्या पडत नाहीत किंवा जो पाणी पडलं तरी भिजत नाही. कारण का, तर त्याच्यात काहीतरी कोटिंग आपण केलेलं असतं, कुठला तरी एक फायबर असा टाकलेला असतो पॉलिमेरिक, जो की वॉटर रिपेल करतो. वॉटर रिपेल केल्यामुळे त्या फॅब्रिकला ओलसरपणा राहत नाही. सो दिस इज ऍप्लिकेशन ऑफ पॉलिमर इन कोटिंग्स. कोटिंग म्हणजे काय, तर परफेक्ट कोट तयार करणे, प्रोटेक्टिव्ह कोट किंवा लेअर फॉर्म करणे कुठल्याही सबस्टन्सवर, त्याला म्हणायचं कोटिंग. इज दिस ओके? This is the application of polymer in coatings. Hello, is it audible? हॅलो, अरे काय झालं, खूप कमी मुलं राहिली. हा, तर तुम्हाला मला एक सूचना एक अशी सांगायची आहे की सी पल्लवी, शीतल भुजबळ, एक सूचना तुम्हाला अशी सांगायची की पुढच्या आठवड्यापासून तुम्हाला कॉलेजमध्ये यायचंय प्रॅक्टिकल साठी, आणि त्याच्यामुळे हे आता अशी जी पद्धत आहे की कोणीतरी लेक्चरला बसायचंच नाहीये किंवा सोडून जायचं, असं चालणार नाही. एक वर्ष झालं आपण निवांत काढलेलं आहे घरात बसून शांतपणे, आणि आज परीक्षा आहे MCQ ची, तर बघा मुलं ऑनलाईन पण यायला तयार नाही. दिस इज व्हेरी बॅड. ओके, so let us move to the next slide. Application of polymers we are studying, particularly example of polymers used in conventional film coating. फिल्म कोटिंग मध्ये काही वापरल्या जातात. फिल्म कोटिंग काचेवर असू शकतं, फिल्म कोटिंग कपड्यावर असू, सॉरी युटेन्सिल्स म्हणजे काचेचे वगैरे जे असतात त्याच्यावर असतं, चष्म्यावर असतं, त्याला म्हणायचं फिल्म कोटिंग. सेल्युलोज इथर्स, विनिल डेरिव्हेटिव्हज, ग्लायकॉल्स, ऍक्रेलिक पॉलिमर्स अँड अदर कार्बोहायड्रेट्स. पर्टिक्युलरली काही मेडिसिन जे असतात, लक्षात घ्या, त्या मेडिसिन्सवर लाईटचा परिणाम होऊ नये म्हणून त्याला काही कोटिंग्स दिले जातात. प्रोटेक्टिव्ह कोट म्हटलं जातं त्याला, आणि ते जे प्रोटेक्टिव्ह कोट असतात ते पर्टिक्युलरली या
सेल्युलोज इथर्स किंवा जे पॉलिमर्स इटेबल आहेत, जे आपण खाऊ शकतो, जे पोटात गेले तर चालतात, त्याचे कव्हरिंग बनवण्यासाठी वापरले जातात. बघा काही कॅप्सूल्स असतात आणि त्या कॅप्सूलच्या आत मेडिसिन असतं, मग ते कॅप्सूलचं कव्हरिंग जे बनवलेलं असतं ते या प्रकारचे पॉलिमर्स असतात. ओके, काही ऍक्रिलिक पॉलिमर्स असतात जे कोटिंगसाठी वापरले जातात. So this is all about surface coating polymers. Then the next important application is polymers as adhesives. Now what is adhesive? मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी टिक्सो टेप वापरला असेल. ट्रान्सपरंट टिक्सो टेप असतो. कशासाठी वापरतो आपण? फाटलेली नोट चिकटवायची असेल तर टिक्सो वापरला जातो. वापरता की नाही? अजून कुठे कुठे वापरला जातो? बऱ्याच ठिकाणी वापरला जातो. तुम्हाला माहितीये डिंक वापरला असेल, दॅट इज ऑल्सो, गम इज ऑल्सो अन ऍडेझिव्ह. बरोबर आहे. तर ऍडेझिव्ह म्हणजे काय? ऍडेझिव्ह इज यूज फॉर होल्डिंग टू सरफेसेस टुगेदर. कुठल्याही दोन तुटलेल्या गोष्टी किंवा दोन वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र जोडायच्या असतील तर त्याच्यासाठी ऍडेझिव्ह वापरलं जातं. उदाहरणार्थ बघा, फरशी जर लावायची असेल तर जमिनीवर त्याच्यामध्ये वाळू टाकतात आणि वाळूच्या मध्ये सिमेंट आणि सिमेंटच्या बरोबर एक ऍडेझिव्ह असतं, जेणेकरून ती फरशी त्या वाळूला चिकटून एका जागी बसेल. ओके, दॅट इज नोन ॲज ऍडेझिव्ह. द प्रोसेस टू ऍडियर ऑन द सरफेस इज कॉल्ड ॲज ऍडिशन. ऍडियर म्हणजे काय? चिकटणे. तर ह्या प्रोसेसला म्हणतात ऍडिशन. आणि म्हणून जे पदार्थ वापरले जातात, जे सबस्टन्सेस वापरले जातात त्याला म्हणायचं ऍडेझिव्ह. याच्यातलं सोपं उदाहरण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फेविक्विक अलीकडे वापरलं जातं आणि फेविक्विकचं असं म्हणतात की एकदा ते फोडलं की ते लगेच वापरलं पाहिजे, अदरवाईज ते कडक होतं. तुम्ही अनुभवही घेतला असेल. कारण का? तर ते एक रेझिन आहे ज्याला इपॉक्सी रेझिन म्हणतात आणि हे लगेच वापरलं की ते चिकटतं, काही चिकटू शकतं, पण ते थोड्या वेळाने काय होतं? हार्ड होतं आणि हार्ड झालं की परत त्याला आपण सॉफ्ट करू शकत नाही, ज्याला म्हणतात थर्मोसेटिंग पॉलिमर्स. आणि हे थर्मोसेटिंग पॉलिमर आपण ऍडेझिव्ह म्हणून वापरू शकतो. मी तुम्हाला दाखवणार आहे चित्र. तर ऍडेझिव्ह आर क्लासिफाईड इनटू व्हेरियस ग्रुप्स. नॅचरल ऍडेझिव्ह, सिंथेटिक ऍडेझिव्ह, ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक. हे मेन 4 त्याचे ग्रुप्स आहेत. पीच, कोलाजेन, रबर एक्सेट्रा आर नॅचरल ऍडेझिव्ह. जे नॅचरल सोर्सेस पासून मिळवले जातात त्याला म्हणायचं नॅचरल ऍडेझिव्ह. इफ बाइंडिंग constituent of the adhesive is derived from natural source, it is called as natural adhesive. नॅचरल सोर्स पासून मिळवलं की त्याला म्हणायचं नॅचरल ऍडेझिव्ह. फॉर एक्झाम्पल पीच. देन कोलाजेन. कोलाजेन हा एक सबस्टन्स असतो. तुम्हाला माहिती असेल तुमच्या शरीरामध्ये टिश्यू मध्ये हा सबस्टन्स सापडतो. बोन्स मध्ये हा 2 बोन्सच्या मध्ये, सांध्याच्या मध्ये जो सबस्टन्स असतो त्याला कोलाजेन टिश्यू म्हणतात, जो की वंगणाचं काम करतो. सांध्यांचं घर्षण होऊ नये, फ्रिक्शन होऊ नये म्हणून इट ऍक्ट ॲज अ मॉड्युलंट अँड दॅट इज नॅचरल ऍडेझिव्ह. सिंथेटिक ऍडेझिव्ह मध्ये प्लास्टिक, थर्मोप्लास्टिक मटेरियल्स, मगाशी मी तुम्हाला सांगितलं, जे की सिंथेटिकली बनवले जातात त्याला म्हणायचं सिंथेटिक ऍडेझिव्ह. एमसील मला वाटतं सगळ्यांना माहिती असेल, फेविक्विक सगळ्यांना माहिती असेल, फेविकॉल तुम्हाला माहिती असेल. ऑल दीज आर सिंथेटिक ऍडेझिव्ह. Then organic adhesives, the active agent of the adhesive is based on organic molecule. For example, epoxy, ज्याच्यामध्ये इपॉक्सी ऑक्साइड असतं त्याला म्हणायचं इपॉक्सिस. acrylic मटेरियल. देन सिलिकॉन्स. सिलिकॉन्स मध्ये सिलिका जेल वापरला जातो, जो की वापरल्यानंतर लगेच हार्ड होतो. हार्ड झाला की तो 2 सबस्टन्सेस चिकटवून ठेवतो, त्याला म्हणायचं सिलिकॉन्स. आणि सगळ्यात महत्वाचं इनऑर्गॅनिक म्हणजे व्हेरियस टाइप्स ऑफ सिमेंट. तुम्हाला माहितीये भिंतीवर फरशी चिकटवायची असेल तर आपण सिमेंट टाकतो, मगाशी मी सांगितलं. दॅट इज सिमेंट इज ऑल्सो वन ऑफ द ऍडेझिव्ह. देन क्ले. पूर्वीच्या काळी जेव्हा सिमेंट नव्हतं तेव्हा मातीचा वापर करायचे. वेगवेगळ्या प्रकारची चिकण माती जी असते, ज्याला सिरॅमिक सॉइल म्हणतात, दॅट कॅन बी युज्ड ॲज ऍडेझिव्ह. ओके, वेल, आता हे चित्र बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल बघा. दिस फर्स्ट पिक्चर शोज what is called as, what I was talking about is what is this? Fevikwik.
जी की 2 ट्यूब एकत्र करून मिक्स केली की तुम्ही पाहिजे त्या पद्धतीने वापरू शकता. दिस इज अ सिलिकॉन गन. खिडक्यांच्या मध्ये चिकटण्यासाठी किंवा हवा जाऊ नये एअरटाईट होण्यासाठी हे सिलिकॉन टाकतायत. त्याच्यानंतर तिसरा पार्ट म्हणजे इथे दिसतात टिक्सो टेप्स. वेगवेगळ्या प्रकारच्या टेप किंवा काही भिंतींवर काचेवर ग्लास पेपर लावला जातो डेकोरेशन साठी. दॅट इज वन ऑफ द अडेसिव्ह. देन देर आर सम पावडर लाईक अडेसिव्ह, जी की पावडर असते पण तिच्यामध्ये काही तुम्ही सॉल्व्हंट टाकलं की त्याची या पद्धतीचं अडेसिव्ह तयार होतं, जे की चिकट असतं आणि ते काही पण चिकटवू शकतं. मला सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट वाटते ती म्हणजे ही इथे दिसते. दिस इज द पावडर, अडेसिव्ह पावडर. आणि या अडेसिव्ह पावडरला जर तुम्ही प्रॉपर सॉल्व्हंट वापरून 3D प्रिंटर मध्ये टाकलं, कशात 3D प्रिंटर मध्ये टाकलं तर तुम्हाला पाहिजे त्या आकाराचं युटेन्सिल किंवा शोभेच्या वस्तू बनवल्या जातात. बघा इथे एक हार बनवलेला आहे. दिस इज वन ऑफ द युटेन्सिल. दिस आर फ्यू टॉयज विच आर मेड. ओके. सो पूर्वीच्या काळी कुंभार आपलं मडकी तयार करायचा किंवा भांडी तयार करायचं. आता तुम्ही पॉलिमर वापरून परमनंट 3 डायमेन्शनल 3D प्रिंटर वापरून पॉलिमरच्या वस्तू बनवू शकता. अँड देअरफॉर दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग टॉपिक. पाहिजे त्या आकाराचं सबस्टन्स तुम्ही, पाहिजे त्या आकाराची वस्तू तुम्ही, पाहिजे तो कलर वापरून, पाहिजे ते मटेरियल वापरून 3D प्रिंटरने बनवू शकता. ओके. आणि याची काय असते, दीज आर लॉंग, ड्युरेबल अँड चीपली अवेलेबल. उदाहरणार्थ प्लास्टिक तुम्हाला माहितीये, प्लास्टिकच्या मोल्ड मध्ये टाकला की प्लास्टिक पाहिजे त्या आकाराने तुम्हाला मिळू शकतो. ग्लास मोल्ड मध्ये टाकला की ग्लासचा पाहिजे तो आकार मिळू शकतो. ओके. सिरॅमिकच्या वस्तूंचं तसंच. आणि आता आर्टिफिशियली तुम्ही पॉलिमर मटेरियल वापरून त्या वस्तू तयार करू शकता. ओके. सो दिस इज वन ऑफ द इंटरेस्टिंग ब्रँड इन केमिस्ट्री, that is ceramic 3D printing using polymer. Okay. And the last application is what is conducting polymer. सगळ्यात महत्त्वाचं ऍप्लिकेशन, ऑल ऑफ यू आर व्हेरी फॅमिलियर विथ मोबाईल बॅटरीज. मोबाईल मध्ये कुठली बॅटरी वापरलेली असते, तर वी नॉर्मली से दॅट लिथियम बॅटरी इज यूज. नाउअडेज दॅट लिथियम बॅटरी इज कॉल्ड एज लिथियम पॉलिमर बॅटरी. So there is a polymer, and remember that polymer which is used is conducting polymer. So what is conducting polymer? Conducting polymer are organic polymers that can conduct electricity. सोपी definition, ज्याच्यातनं इलेक्ट्रिसिटी वाहून नेली जाऊ शकते, that is known as conducting polymer. Intrinsically conducting polymer, ICP म्हटलं जातं. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या भाषेमध्ये याला ICP म्हणतात, इंट्रिन्सिकली कंडक्टिंग पॉलिमर्स. मग त्यांची कंडक्टिव्हिटी किती असते? सम कंपाऊंड्स मे हॅव मेटॅलिक कंडक्टिव्हिटी. मेटल्सच्या एवढी कंडक्टिव्हिटी त्यांना असू शकते, किंवा दे कॅन ऍक्ट एज सेमी कंडक्टर्स. ओके. द बिगेस्ट ऍडव्हान्टेज ऑफ कंडक्टिंग पॉलिमर इज देअर प्रोसेसॅबिलिटी अँड मेनली बाय डिस्पर्शन. एकतर पॉलिमर हे कमी वजनाचे असतात, ते पाहिजे त्या आकारात मोल्ड होऊ शकतात, आणि त्याच्यामुळे ते सहज प्रकारे या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेले जातात. अँड फॉर दिस रिझन conducting polymers are replacing now most of the conducting substances. Conducting polymers are generally not thermoplastic. ते काय थर्मोप्लास्टिक नसतात. साधारणतः एकदा बनवलं, त्यांना शेप दिला की ते त्या शेप मधनं परत रिशेप करू शकत नाही आपण. म्हणजे एकदा सेट झाले की ते परत सेट करू शकत नाही. ओके. म्हणून त्याला म्हणतात थर्मोसेटिंग पॉलिमर्स. आता इथे बघा चित्रामध्ये मी दाखवले वेगवेगळे ऍप्लिकेशन. दिस इज अ conducting polymer picture. This conducting polymer is used in lithium ion battery. This is super capacitor, where the capacitor is coated with a polymer film which is known as ceramic capacitor. Solar cell consists of a layer of polymer on the thin film, and that polymer can act as recipient of solar energy. Many of the catalysts which are used are पॉलिमर्स. बऱ्याचशा वायर, इलेक्ट्रिकल वायर मध्ये तुम्हाला माहितीये त्याची कोटिंग वापरलेलं असतं बाहेरचं, ते कोटिंग इन्सुलेटर म्हणून वापरतात. आणि आतल्या ज्या वायर्स असतात त्या पण बारीक वायर्स असतात, ज्याच्यामध्ये ज्याला आपण ऑप्टिकल केबल्स म्हणतो, त्या ऑप्टिकल केबल्स मध्ये पर्टिक्युलरली
पॉलिमर्स वापरलेले असतात, पॉलिमर फायबर्स वापरलेले असतात ऑप्टिकल केबल म्हणून. ओके, जसं की HDMI केबल आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये बारीक बारीक बऱ्याचशा वायर्स आलेल्या असतात. ऑल दीज आर पॉलिमेरिक वायर्स विच कॅन कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. देन सुपर हायड्रोफोबिक सरफेस, काही सरफेस असे बनवले जातात जे की हायड्रोफोबिक होतात. हायड्रोफोबिक म्हणजे काय, ज्याच्यावर पाण्याचा परिणाम होणार नाही किंवा जे पाण्याला घालवतात त्याला म्हणायचं हायड्रोफोबिक. देन ड्रग डिलिव्हरी, मेसेंजर पॉलिमर्स ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये पॉलिमरचा एक प्रोब शरीरात सोडला जातो आणि त्याच्या मार्फत ड्रग ऍडमिनिस्टर केलं जातं त्या पेशंटच्या मध्ये, दॅट इज ड्रग डिलिव्हरी पॉलिमर. देन बायोसेन्सर्स इज अ व्हेरी ग्रोईंग फील्ड नाउअडेज. अँड रिस्पॉन्सिव्ह डिव्हायसेस, मोबाईल्स मध्ये वगैरे किंवा ज्याला आपण पॅनेल्स म्हणतो, वेगवेगळ्या उपग्रहांच्या सॅटेलाइटची वगैरे, त्या पॅनल्स मध्ये पॉलिमर फिल्मचं कोटिंग वापरलेलं असतं, जी की सेमी कंडक्टिंग किंवा कंडक्टिंग असते अँड विच कॅन ट्रान्समिट सिग्नल्स. And therefore, this is a very growing field nowadays in chemistry, which is known as conducting polymers. All of you who are interested in chemistry can opt for this particular branch. Okay. Project आपल्याला करायचा आहे, आपण याच्यावर प्रोजेक्ट करायला हरकत नाही. So these are various types of conducting polymers. बघा, main chain polymer contains aromatic cycles, no heteroatom, विथ नायट्रोजन कंटेनिंग, सल्फर कंटेनिंग, एवढे पॉलिमर्स आहेत. एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची, कुठलीही कंपनी सांगत नाही की आम्ही हा पॉलिमर वापरलेला आहे, कारण का तर ते कंपनीचा ट्रेड सिक्रेट असतं आणि ते ट्रेड सिक्रेट फक्त केमिस्ट्रीवाले शोधू शकतात, कारण फक्त केमिस्ट्रीवाल्यांनी पॉलिमरचा अभ्यास केलेला असतो. सो इन द एंड, व्हॉट इज द स्कोप ऑफ पॉलिमर सायन्स? मग अशी पासून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगितली की पॉलिमर इज अ व्हेरी वास्ट ब्रांच. पॉलिमर सायन्स इज देअर, पॉलिमर इंजिनिअरिंग इज देअर, पॉलिमर प्रिंटिंग इज देअर. ओके, अँड ऍज अ रिझल्ट ऑफ विच दोज हॅव्हिंग द बेसिक नॉलेज ऑफ पॉलिमर केमिस्ट्री कॅन हॅव अ नंबर ऑफ चान्सेस फॉर देअर फ्युचर स्टडी. नॅनो रिएक्टर्स मध्ये पॉलिमर वापरले जातात, इलेक्ट्रोसिंथेसिस मध्ये वापरले जातात, कंपोजिट्स मध्ये वापरले जातात. हा युव्ही रे येतोय त्याच्या थिन फिल्म्स मध्ये वापरले जातात, सेल्स मध्ये वापरले जातात, डोपिंग मध्ये वापरतात. आर्टिफिशियल ऑर्गन्स जे वापरतो, ज्याला प्रोस्थेटिक्स म्हणतात, कृत्रिम हात पाय किंवा बोट ज्यांना लावलेली असतात, त्याच्यामध्ये पॉलिमर्स असतात. देन ऍक्च्युअली मी तुम्हाला मगाशी सांगितलं, स्मार्ट वॉच, then conductivity, morphology, all these are various fields where polymer science is applicable, and those who are interested can easily get the information about what is known as polymer science. Okay, आता तुम्ही कॉलेजला यायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला प्रोजेक्ट मध्ये काम करायचं आहे आणि मी पॉलिमरचे काही प्रोजेक्ट देणार आहे माझ्याकडे जी मुलं येतील त्यांना, तर त्यांनी पॉलिमरचा चांगला अभ्यास करायचा. कोणाला काही शंका? येस, हॅलो. सो आज तुमची परीक्षा आहे, कोणाला काही शंका आहे का सांगा. पॉलिमरवर मी प्रश्न टाकलेले आहेत. आजच्या पार्ट मधले काय कोणाला शंका असतील तर विचारा. हॅलो, इज इट ऑडिबल? येस ऑर नो? मला वाटतं पॉलिमरचे प्रश्न आपण मागच्या दोन्ही लेक्चरला सोडवून घेतले होते. सांगा, नम्रता धुमाळ, इज देयर एनी प्रॉब्लेम?
Hello. So with this, let me tell you that the syllabus allotted to me was electrochemistry and the second topic was polymer chemistry. मला अलॉट केलेले दोन्ही टॉपिक आज माझे संपलेले आहेत. इलेक्ट्रोकेमिस्ट्री आपण आधी संपवलाय आणि आता आपला पॉलिमर केमिस्ट्री पण संपलेला आहे. प्रश्न मी तुम्हाला वेळोवेळी दिले आहेत. कॉलेजवर तुम्ही यायला लागल्यानंतर तुम्हाला असाइनमेंटचे काही प्रश्न मी देणार आहे आणि नोट्सही मी तुम्हाला दिलेले आहेत बऱ्यापैकी. फक्त या आजच्या कालच्या नोट्स मला वाटतं राहिल्या असतील तेवढ्या मी टाकेल ग्रुपवर परत. याच्याशिवाय कोणाला काही अडचण आहे का अजून? येस. तुम्ही बोलला नाही तर आम्हाला काय करणार नाही होगा. तुम्ही असं पॅसिव्ह बसून राहायचं नाही. हॅलो, श्रद्धा कणचे. अरे काहीतरी तर रिस्पॉन्स द्या. शंभूराज घाडगे. होय शंभूराज घाडगे. अनम्यूट युअर मायक्रोफोन. So let us stop here. Best of luck for your exam.